मित्रांनो, आम्हाला धबधबा मिळाला आहे आणि आम्ही आता त्या दिशेने जातोय धबधब्याच्या. पुढे गिरीश आणि दयू चालतोय, प्रणय मागे आहे. काका त्या किल्ल्यावर जाऊ काही ना वाटा आतमध्ये वरपर्यंत जाता गाडी. हो ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, अक्षय नेरुळकर मालवणी विरण बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या शेतीचे दिवस चालू आहेत आणि पावसाळा आहे. पण पावसाळा आता सध्या तरी पाऊस नाही आहे. तरी जवळपास 8 दिवस झाले ते पाऊस कमी आहे कोकणात. आणि आज बरंच ऊन पडलं आहे, बाजूला बघू शकता तुम्ही. तर आज आमच्या मनात आलं जरा धबधब्यावर जाऊन येऊया. तर ते चांदेरचा धबधबा यांनी सिलेक्ट केला. बोलले चांदेरच्या धबधब्यावर जाऊया. मला कॉल केला तर आम्ही आलो आहे. माझ्यासोबत दयू आहे, गिरीश आहे आणि प्रणय गाडी चालवतो आहे. तर आम्ही आता देऊळवाड्यामधून पुढे आलो आहे. तर या चांदेरच्या धबधब्यावर जायला विरणीवरून कसं जायचं आहे तर ते बागायत मार्गे तुम्हाला 2 वाट मिळतात, बागायत मार्गे आणि मजदा तिट्यावरून आतमध्ये. मसुरा बाजारपेठेतून पण जायला मिळतं आणि देऊळवाड्यातून पण जायला मिळतं. तर आम्ही देऊळवाड्या मार्गे आलो आणि देऊळवाड्याच्या आता पुढे आलो आहे. थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचू. चांदेरचा धबधबा ऐकलं होतं बरंच वेळा नाव, पण कधी गेलो नव्हतो. आज पहिल्यांदा आम्ही तिथे जातो आहे चांदेरच्या धबधब्यावर. तिथे गेल्यावर मी तुम्हाला तिथे दाखवेन की धबधबा कसा आहे, तिथे जायला देतात का पर्यटकांना, तिथे आहे का, तिथे कुठल्या दुकानांची वगैरे सोय आहे का, पर्यटनासाठी काय काय चांगलं आहे आणि काय काय म्हणजे काय काय तिथे अवेलेबल आहे तुम्हाला सगळं तिथे मी गेल्यावर सांगेन. समोर आपल्याला दिसतंय तिथे वायरिंगचं काहीतरी काम चालू आहे. पोलाचा काहीतरी इश्यू झाला होता बहुतेक, त्याच्यामुळे तिथे वायरीचं काम करतायत. वायर रस्त्यावर होते त्याच्यामुळे गाडी त्यांनी हात दाखवून थांबवली आणि यायला सांगितलं पुढे. मित्रांनो, आम्हाला धबधबा मिळाला आहे आणि आम्ही आता त्या दिशेने जातो आहे धबधब्याच्या. पुढे गिरीश आणि दयू चालतो आहे, प्रणय मागे आहे. बरोबर रस्त्याला आलेलो आम्ही. तिथे आम्ही पहिल्यांदाच आल्यामुळे जरा चुकल्यासारखं वाटत होतं आम्हाला. आता आम्ही आलो आहे त्या धबधब्याच्या ठिकाणी आणि तिथे ऑलरेडी बरेच लोक आहेत. तिथे पार्टी वगैरे पण चालू आहे, बरेच ते लेडीज पण आहेत. धबधब्याचा फोर्स जास्त नाही आहे आणि इथे पर्यटनाच्या दृष्टीने बघायला गेलं तर चांगलं आहे. पण प्रॉब्लेम एवढा आहे की जरा खोल आहे जायचं. ही वाट अशी खडतर वाट आहे. इथे तरुण फक्त येऊ शकतात, बाकी म्हणजे तिथे लेडीज वगैरे आल्या तर त्यांना उतरायला वगैरे तिथे त्रास होणारच. ही बघा, ही वाट अशी आहे, दिसते आपल्याला बघा. ही अशी वाट आहे. या अशा वाटेने सगळ्याच पर्यटकांना तिथे जाणं शक्य नाही होणार. ह्या वाटेने तुम्हाला उतरताना उतरता येईल, पण चढताना परत तुमचे प्रॉब्लेम होणार आहेत. म्हणजे बऱ्याच पर्यटकांना इथून चढायला मिळणार नाही. त्यामुळे पर्यटकांच्या दृष्टीने
हा धबधबा तेवढासा चांगला नाही आहे. हा भला मोठा खडक आहे इथे. इथे हा समोर दिसतोय तो आपल्याला धबधबा आहे. इथे पर्यटक पण आहेत बरेच. तिथे सगळे मित्रमंडळी सगळे मजा करतायत. तिथे पार्ट्या वगैरे सगळ्या होत आहेत. समोर आपल्याला तो मुलगा दिसतोय, आता उडी मारणार आहे वरून. पाणी खोल आहे म्हणतोय. जागा मोठीशी नाही आहे तशी बघायला गेलं तर. इथे धबधब्याच्या समोरच्या साईडला ही झुडपं आहे ती सगळी, आणि इथे सगळं हे अडकून राहिलं आहे. सगळ्या काट्या वगैरे आहेत ते अडकून राहिलं आहे तिकडे. पूर्ण जंगलच आहे. पहिल्या टाइम गेले तर पहिलं उडक्यावर आता पहिलं मारतो. मित्रांनो, पर्यटनाच्या दृष्टीने तसं बघायला गेलं तर चांगला आहे धबधबा. म्हणजे तिथे साफसफाई वगैरे नाही आहे, आणि तिथे आजूबाजूला इथे कुठे वस्ती नाही आहे, इथे दुकानं वगैरे पण नाही आहेत. त्याच्यामुळे पर्यटकांना येऊन इथे काहीच फायदा नाही आहे. आणि तसं पण बघायला गेलं तर सावडाव, साळकुंबा, आंबोली असे बऱ्याच प्रकारचे धबधबे आहेत. नापणे धबधबा आहे, तर तिकडे पण पर्यटक बऱ्याच प्रमाणात गर्दी करतात. आता कसं झालं आहे की सिंधुदुर्ग सध्या बंद असल्यामुळे, सिंधुदुर्गाचं सध्या कोविडच्या कारणामुळे बंद असल्यामुळे, सगळं पर्यटन बंद असल्यामुळे इथे कोणाला कुठे जायलाच मिळत नाही आहे. त्याच्यामुळे इथे बऱ्याच गाड्या आहेत. आपण तिथे बघू शकता, ते बघा त्याच्या गाड्या दिसत आहेत तुम्हाला. या सगळ्या गाड्या तिथे लागल्या आहेत आणि बरेच पर्यटक आले आहेत. आम्हाला फक्त तो धबधबा बघायचा होता म्हणून आम्ही गेलेलो, आणि बघितलं तर तिथे लेडीज पण आहेत, जेंट्स पण आहेत. आम्ही आता इथून पुढे जातो आहे आणि पुढे बघू कुठच्या मार्गे कुठे जातो आहे तुम्हाला सांगू शकतो. काका त्या किल्ल्यावर जाऊ काही ना वाटा आतमध्ये वरपर्यंत जाता गाडी. हो ठीक आहे, थँक्यू. गाडी जाता, गाडी फुटू जाऊची ना बाजू गेटवर राहतली, गेटवर ना चलत जाऊ का आतमध्ये. कितीचा चालू सा होय ना. हो ओके ठीक आहे, देतात ना वरती जाऊ, काय प्रॉब्लेम नाही ना. काय नाही काय नाही, आता पण बिंदास फिरायचं काय नाही. ओके ओके ठीक आहे, चला थँक्यू.
लावली आहे त्यावेळी आलेले ते. आमची गाडी वरती जाणार नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडी इथे रस्त्यावरच लावली आहे, कारण मध्ये जरा खडतर रस्ता आहे. ज्याची वाट बघत होतो त्याने हजेरी तर लावलीच आहे पावसाने. मागे पाऊस दिसतोय आपल्याला, इथे खाली निसर्ग सौंदर्य छानपैकी. आणि हा किल्ला जिथे आज आपण बघायला आलोय तो हा किल्ला. तर मित्रांनो, आम्ही फायनली आता किल्ल्यावर आलो आहे आणि थोडासा पाऊस आलेला, पण इथे आम्हाला जागा मिळाली पावसाचा आसरा घ्यायला. तर इथून आपण जर बघितलं ना तर आपल्याला पूर्ण मसुरे दिसते. हे जे दिसतंय ही नदी जी आहे बांदिवडा नदी, बांदिवडा जो ब्रिज आहे तो त्या साईडला आहे. आणि पुढे ही सगळी शेती आहे शेतकऱ्यांची. इथे माडाची झाडं आहेत, खालून ही वाट आहे दिसते आपल्याला. आणि ही जी चिऱ्याची जी वाट केलेली आहे ना दगडाची, ही पर्यटकांना फिरण्यासाठीच वाट केलेली आहे. जे मगाशी काका बोलले तिथून फोर व्हीलर जाते, फिरू शकता तुम्ही, गोल फिरू शकता, तर त्यासाठी ही वाट केलेली आहे. या बाजूला पण आपण बघितलं तर पूर्ण हे शेतीच दिसते आपल्याला, पूर्ण मसुरे गाव दिसतोय. इथे बाले किल्ला मावळ्या आम्ही स्वराज्याचे महाराष्ट्र राज्य असे लिहिले आहे. इथे हे महापुरुषाचं देवस्थान आहे, देवसिद्ध महापुरुष असं तिथे लिहिलेलं आहे. आणि समोर आपण बघू शकता ही जवळजवळ 10-12 फूट उंचीची भिंत आहे. ही आपण बघतोय 12 फूट उंचीची भिंत चारी बाजूने आहे. तिथे समोर पण काहीतरी बांधलेलं आहे, पण ते नवीन बांधकाम दिसते आम्हाला, कारण हे जुन्या काळातले चिरे नाही आहेत. जुन्या काळातले जे दगड आहेत हे आपण बघू शकता इथे. हे खूप मोठे दगड आहेत हे, आणि त्यांच्या तुलनेत ते अर्धे पण नाही आहेत. इथे महापुरुषाच्या मंदिराच्या इथे देवस्थान जे आहे तिथे एक पाटी लिहिलेली आहे, श्री देवसिद्ध महापुरुष कैलासवासी नारायण शांताराम गोसावी यांचे स्मरणार्थ चिरंजीव शांताराम नारायण गोसावी यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. गुढीपाडवा तारीख 20/3/1996 1996 रोजी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि 96 रोजी हे मंदिर बांधलेलं आहे. गडावर या खोल्या पण आपण इथे बघू शकता की इथे जसा बेडरूम असतो तशा प्रकारच्याच खोल्या आहेत, पण ह्यात नक्की कसल्या खोल्या आहेत काय आम्हाला पण माहीत नाही आहे. इथे एक खोली आहे, त्याला जॉईंट केलेली ही खोली आहे, आणि त्याला परत दुसरी खोली ही जॉईन केलेली आहे. आपण इथे बघू शकता निसर्ग कसा, खाली छान निसर्ग आहे, सगळं हिरवगार, शेती आणि ही पिवळी झाडं, हिरवी झाडं, असं सगळं कलर, वरती निळं आकाश, सगळं तिथे मिक्स झालेलं आहे आणि रंगीबेरंगी सगळं दिसतंय. आणि हा आपला किल्ला आहे. आम्ही आता बुरुजाच्या इथे, जो फ्रंटला जो बुरुज आहे त्याच्या इथेच आम्ही उभे आहोत. हे बघू शकता तुम्ही, ते छान वाटतंय. तर मित्रांनो, आम्ही आता किल्ला पूर्ण बघितला आहे, बऱ्याच ठिकाणी फिरलो, बऱ्याच ठिकाणी आम्हाला फिरायला मिळालं नाही, कारण तिथे सगळी पानं वगैरे पडली आहे झाडाची, त्याच्यामुळे पूर्ण फिरायला तिथे मिळत नाही आतमध्ये.
साफसफाई थोडीशी केलेली नाही आहे आणि आता करणं पण शक्य नाही कारण पावसाचे दिवस आहेत आणि बरंच तिथे खाली कचरा साठला आहे, त्याच्यामुळे आता ते करणं शक्य नाही आहे. पण पावसाळा संपल्यानंतर नक्कीच शिवप्रतिष्ठानवाले आपले जे सिंधुदुर्गातले जे कार्यकर्ते आहेत ते नक्कीच या किल्ल्यावर येऊन त्याची साफसफाई करतील, कारण त्यांनी सिंधुदुर्गात बऱ्याच किल्ल्यांची साफसफाई केलेली आहे आणि आपले जे ऐतिहासिक जे वास्तू आहेत ते जपण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बघताय ना, बघायलाच पाहिजे. बाय बाय.